नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी फ्रीक या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुमचा जर लॅपटॉपमधला टास्कबार जो असतो तो जर स्टक झालेला असेल तर त्याला फिक्स कसं करायचं हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। सो विदाउट वेस्टिंग एनी मोर टाइम लेट्स गेट स्टार्टेड। टास्कबार स्टक होणे म्हणजे नेमकं काय होणे, तर तुम्हाला हा खालचा जो बार दिसत आहे हा संपूर्ण टास्कबारमध्ये मोडतो आणि यामध्ये कुठेही क्लिक न होणे किंवा ह्या ॲप्लिकेशनवरती क्लिक होईल पण ह्या सर्च बॉक्समध्ये किंवा ह्या स्टार्ट बटनावरती क्लिक न होणे, त्याचबरोबर इकडं तुमचं इंटरनेट कनेक्शन आहे, त्याचबरोबर इकडं साऊंडचा एक ऑप्शन दिलेला आहे यावरती क्लिक होत नाही। पहा काही वेळा ज्यावेळेस तुम्ही लॅपटॉप असेल अपडेट कराल, तुमचं विंडोजचं जेन्युइन असेल तर त्यावेळेस तुम्ही अपडेट कराल तर असे काहीतरी छोटे छोटे बग्स येतात, काही छोटे छोटे मायनर बग्स येतात, त्यामुळे हा प्रॉब्लेम जो आहे तो येत राहतो। तर याला कशा प्रकारे फिक्स करायचं आहे ते आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर सुरुवातीला तुम्हाला Ctrl+Shift+Escape नावाचं एक बटन आहे, हे दाबायचं आहे। त्यानंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येईल, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, ह्या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्यासमोर तुमच्या लॅपटॉपमध्ये चाललेले जे टास्क आहेत ते टास्क तुम्हाला या ठिकाणी दिसतील। सगळे टास्क आहेत, तुमच्या लॅपटॉप असेल किंवा डेस्कटॉप असेल, जे काही टास्क तुमच्या लॅपटॉपमध्ये चालू असतील ते सगळं तुम्हाला या ठिकाणी दिसेल। तर तुम्हाला सगळ्यात शेवटला यायचं आहे, वरती तुम्ही पाहू शकता हा पूर्ण पेज आहे, खूप मोठा आहे। तुम्हाला सगळ्यात शेवटला यायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी विंडोज एक्सप्लोरर नावाचं एक फोल्डर दिसेल, या फोल्डरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि राईट क्लिक करून तुम्हाला हा एंड टास्क म्हणून यावरती क्लिक करायचं आहे। तुम्ही जसंही एंड टास्कवर क्लिक कराल तसं तुमचा जो टास्कबार जो स्टक झालेला आहे तो व्यवस्थित होईल आणि जर झाला नाही तर तुम्हाला सिम्पली इथं क्लिक करून तुम्हाला रिस्टार्टवरती क्लिक करायचं आहे। तुमचा एकदा लॅपटॉप जो आहे तो रिस्टार्ट करावा लागेल। ज्यावेळेस तुम्ही रिस्टार्ट कराल त्यावेळेस तुमचा लॅपटॉप जो आहे तो एकदम व्यवस्थित काम करेल। आता माझं तर हे व्यवस्थित झालेलं आहे, पण तुम्हाला एक दाखवण्यासाठी मी सांगत आहे, जर तुम्हाला जर तरीही हे सेटिंग करूनही तुमचं जर लॅपटॉप चालू होत नसेल किंवा टास्कबार जो वर्क करत नसेल तर तुम्हाला सिम्पल Alt+F4 दाबायचं आहे आणि रिस्टार्ट करायचं आहे। तुम्हाला मी करून दाखवतो, एक मिनिट। Alt+F4 दाबल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी शटडाऊनचा एक ऑप्शन येतो, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिस्टार्टवर एक ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आणि इथं डायरेक्ट ओके करायचं, कारण हे जे स्टार्ट बटन आहे हे तर चालणार नाही ज्यावेळेस तुम्ही तुमचं डेस्कटॉपचं जर टास्क बार आहे तो ज्यावेळेस वर्क करत नाही त्यावेळेस हे बटन तर चालणार नाही। त्यामुळे डायरेक्टली तुम्हाला Alt+F4 दाबून ही प्रक्रिया, ही प्रोसेस जी आहे ती करायची आहे। तर आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल। जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जर कोणाचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता किंवा मेक मनी ऑनलाईन संदर्भातले व्हिडिओसुद्धा लवकरच येत राहतील। तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।